आजची रेसिपी महिलांसाठी नाही तर सगळ्यांसाठी आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. पण स्त्रियांनी ही रेसिपी नक्की खावी, कारण ह्यांच्या शरीरासाठी रामबाण उपाय आहे आणि केसांसाठी त्वचासाठी मस्त असा हा उपाय आहे. तर मस्त आपण हे जेवल्यानंतर 1-2 चमचे तरी नक्की खावे, आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे रेसिपी. तर मी जवस घेतलेले, ते भाजून घ्यायचे. 1 वाटी, अर्धी वाटी बडीशेप घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी छोटे 2 चमचे सुकं खोबरं घेतले, 2 चमचे तीळ घेतलेले आणि अर्धा चमचा किंवा 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. आणि सगळं असं हे भाजून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित परत एकदा भाजून घ्यायचं आणि हे एका थंड करून चांगल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि हे रोज सकाळी जेव्हा आपण जेवतो त्याच्यानंतर 1 चमचा, रात्री जेवल्यानंतर 1 चमचा. बघा तुमचे बहुतेक आजार तुमचे कमी होतील ह्याच्यामुळे. केस गळती, त्वचा वगैरे खूप काही असे आपल्याला त्रासांवर भरपूर मस्त असा हा उपाय आहे. तर नक्की ही रेसिपी करून पहा.